नमस्कार, मी विष्णुदानप, सर्वांना शुभ प्रभात। मी सध्या बोलत आहे खुडूस फाटा ग्रामपंचायत खुडूस येथून। आज ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं तिसरं रिंगण व दुसरे गोल रिंगण। आज सकाळचं वातावरण आहे टाळ मृदंगाचा, या ठिकाणी स्वर आपण ऐकत आहात। वैष्णवांच्या भगव्या पताका व वैष्णवजन विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये मग्न आहेत। आपण आपल्या समोर बघत आहात टाळ मृदंगाच्या स्वरात आणि अभंगाच्या स्मरणात वारकरी पावली खेळताना आपल्याला दिसत आहेत। हे चित्रण बघून आपल्याला काही वर्णन सांगण्याची गरज नाही। हे चित्र आहेत खुडूस फाटा या गावातील। पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये हे रिंगण पार पडत आहे। आपण बघू शकतो ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी थांबणार आहे त्या गोल रिंगणामध्ये पोलिसांची सर्वत्र खाकी दिसत आहे, चोख बंदोबस्त आहे। तर सर्वत्र वारकरीच वारकरी दिसत आहेत। दिंड्या पुढे पुढे रिंगणामध्ये सरकत आहेत। हे नयनरम्य दृश्य आपण डिजिटल प्रभातच्या मार्फत बघत आहात। अशाच दिंडीच्या ताज्या अपडेटसाठी दैनिक प्रभातच्या वेबसाईटला भेट द्या, www.dainikprabhat.com या वेबसाईटला भेट देऊन आपण हे दृश्य बघू शकता। बघू शकतो आपण वारकऱ्यांनी या ठिकाणी टाळ मृदंग वैष्णवाच्या पताका घेऊन पळत आहेत।